आजच्या पाठाचे उद्दिष्ट आहे रेषाखंडाच्या आंतरविभाजनाच्या सूत्रातील घटक अधिक चांगल्या प्रकारे समजून घेणे हे आहे। यासाठी आम्ही दैनंदिन जीवनातील एक समस्या घेतली, त्याच्यातील संख्यांवर विचार केला आणि उत्तर काढलं। त्यानंतर त्या संख्यांचा सूत्रातील बैजिक राशींशी संबंध जोडला। माझा एक मित्र आहे, तो मोबाईल कंपनीच्या त्याच्यामध्ये तो काम करतो। तो मला म्हणाला की तू शाळेमध्ये गणित शिकवतो, तर माझ्या एका प्रश्नाचं उत्तर दे, माझ्या एका उदाहरणाचं उत्तर तू काढून दे मला। म्हणजे ठीक आहे। तर त्याने मला एक प्रश्न दिला आणि मी ते प्रश्न सोडवला आणि त्याच्यावरून एक आयडिया मला आली। म्हटलं आज आपण तुमच्याबरोबर ते चर्चा करू आणि आज आपण आपल्या या संपूर्ण पाठामध्ये त्या उदाहरणाचाच विचार करू। तर उदाहरण काय आहे बघा, तुमच्याकडे मी कागद दिले, कृतीपत्रिका म्हणून दिली, त्याच्यामध्ये ते उदाहरण आहे। त्या उदाहरणात काय काय दिलेलं आहे तुम्ही सगळ्यांनी ते उदाहरण वाचलेलं आहे। H1 आणि H2 हे दोन काय आहेत, हायवे, दोघं एकमेकांना काटकोनात छेदतात आणि या हायवे पासून ही दोन गावं आहेत ए आणि बी। ए आहे 3-3 किलोमीटरवरती आणि बी आहे 6 आणि H2 पासून किती किलोमीटर अंतरावर आहे, 9 किलोमीटर अंतरावर। एक टॉवर उभा करायचा आहे ए बीच्या मध्ये, पण तो असा उभा करायचा की जेणेकरून की एचं टॉवर पर्यंतचं अंतर आहे जेवढं असेल त्याच्या दुप्पट अंतर कोणापर्यंत असणार आहे, बी पर्यंत। हा इथे आपण टी बिंदू घेतला। आता हा ए जवळ काय, कारण त्याचे अंतर बी पासून जास्त आहे। हा टॉवर इथे उभा करायचा आहे, तर पुढे काय विचारलंय की हा टॉवर या दोन्ही हायवे पासून किती अंतरावर असेल। या मोबाईल टॉवरचं H1 पासूनचं अंतर म्हणजे आपण इथे म्हणूया H2 पासूनचं हे अंतर, म्हणजे H2 पासून मोबाईल टॉवरचं अंतर किती आहे, SP, आणि H1 पासून मोबाईल टॉवरचं अंतर किती आहे, PD। आपल्याला तेच शोधायचं आहे। ही जी रेष आहे ही पुढे नेतो, आपण याला T नाव देऊ। मग आता SP हे अंतर आपल्याला शोधायचं आहे, पण याच्यातलं काही अंतर आपल्याला माहिती आहे। कोणतं अंतर माहिती आहे आपल्याला याच्यातलं, STचं अंतर किती येते, 3 किलोमीटर। का बरं, कारण ती रेष AG ला समांतर आहे। उत्तर बरोबर आहे, पण फक्त कारण तो काय म्हणतो ST ही कोणाला समांतर आहे, AG ला। फक्त हे कारण देता येईल का, ही पण एक समांतर आहे आणि ही पण एक समांतर आहे, मग ही दोन असेल तर ही पण दोन असेल का। सर लाईन TA जोडल्यामुळे तिथे एक आयत तयार झाला, त्यामुळे GA बरोबर STA माप बरोबर येते। आपण इथून इथे काय केलं, लंब टाकला। मग आता SP किती येईल एकूण, ST अधिक TP म्हणजे ST किती आहे, 3 किलोमीटर। TP दिलेला आहे का आपल्याला, नाही दिलेला। मग मी याच्यासाठी काय करतो, या A वरनं इथून PD वरती लंब टाकतो। AEPT पुन्हा काय झाला, आयत, म्हणजे हे अंतर म्हणजेच हे अंतर असेल। मग आपण आधी हे अंतर शोधूया। AEDC पण काय झाला, आयत, ठीक आहे। OC हे अंतर किती असणार, 3 किलोमीटर। पूर्ण OF किती आहे, 9 किलोमीटर। मग याच्यावरनं CF किती असेल, 6 किलोमीटर। पण तुम्हाला हे माहिती आहे का CD, म्हणून मी काय करतो, लाल कडून हे करतो, कारण तो आपल्याला काढायचा आहे। जर CD K आहे मग DF किती येणार, DF 6 - K। आता तुम्हाला काय करायचं आहे, या 3 रेषांचा वापर तुम्हाला करायचा आहे। 1, 2, 3 यांचा वापर करून तुम्ही मला K ची किंमत शोधून काढायची। तुमच्या कृतीपत्रिकेवर सगळी प्रोसेस किंवा पूर्ण प्रक्रिया दिलेली आहे। या 3 लाईन्स, ही एक ट्रान्सव्हर्सल म्हणजे ही एक छेदिका, ही एक छेदिका, हे गुणोत्तर आणि हे गुणोत्तर कसं असतं, इक्वल। बस त्याचा वापर करायचा। H2 महामार्गापासून मोबाईल टॉवरचं अंतर काढण्यासाठी 2 अंतरांची बेरीज करावी लागते, हे मुलांच्या लक्षात आलं। त्यातील पहिले अंतर हे माहितीच होते। दुसरे अंतर काढण्यासाठी म्हणजेच K काढण्यासाठी आम्ही एका वर्कशीटचा वापर केला। त्यात 3 समांतर रेषा आणि 2 छेदिका यांच्यामुळे तयार झालेल्या आंतरछेदाच्या गुणधर्माचा वापर केलेला होता। त्याचा वापर करून मुलांनी K ची किंमत काढली। सगळ्यांचं उत्तर K ची किंमत किती आली, 2 आली। आता कसं केलं ते बघा। H2 ला समांतर रेषा कोणत्या कोणत्या होत्या, AC बरोबर, पहिल्या प्रश्नाचं उत्तर। त्याच्यानंतर कोणती होती, PD, आणि त्याच्यानंतर कोणती होती, BG। त्याच्यानंतर ह्या तिघांना छेदणाऱ्या रेषा कोणत्या होत्या, AB।
म्हणून छेदिका कोणत्या होत्या? ए बी आणि सी जी. मग काय केलं तुम्ही? ए पी भागिले पी बी घेतलं, बरोबर काय घेतलं? सी डी भागिले डी जी. मग 1/2 बरोबर के भागिले 6 वजा के. मग तुम्ही काय केलं? तिरकस गुणाकार करून के ची किंमत किती काढली? 2. आता यानंतर शेवटच्या प्रश्नाचं उत्तर काहींनी काढलं. तो मुद्दा काय होता? टॉवरचे H2 पासूनचे अंतर विचारलेलं होतं आणि मगाशीच ते आपण काढलं होतं. इथे काय होतं? ST अधिक TP. मग ST किती आहे? 3. आणि आता तुम्ही TP किती मिळेल तुम्हाला? 2. कारण के ची किंमत किती आली? 2. मोबाईल टॉवरचं H2 पासूनचं अंतर किती आहे? 5. करेक्ट. पण प्रत्येक वेळेला आपल्याला हे उदाहरण अशा पद्धतीने किंवा अशा संपूर्ण मार्गांनी सोडवणं शक्य होईल का? तुम्ही जरी नाही म्हणत असलात तरी होईल, फक्त काय होईल माहिती आहे का? वेळ लागेल. मग आपल्याला कमीत कमी वेळामध्ये ही उत्तरं काढायची असेल तर आपल्याला काय करावं लागेल? एखादी पद्धत शोधावी लागेल आणि तीच पद्धत आपण शोधूया. ही जी आकृती आहे ना, ही आकृती पाहून मला थोडंसं निर्देशक भूमितीची आठवण आहे. समजा आपण हा जो हायवे H1 तो काय मानला? एक्स ॲक्सिस. मग हा काय येणार? वाय ॲक्सिस. दोघं एकमेकांना जिथे छेदतात तो बिंदू काय? तो ओरिजिन झाला. यानुसार ए चे निर्देशक काय येतील? 3 आणि 3. 3 आणि 3. 3. बी चे काय येतील? बी चे निर्देशक आहे 9 आणि 6. मग पी चे काय येतील? हे अंतर किती काढलं आपण? 5. मग हा कोणता निर्देशक येईल? एक्स. करेक्ट. हा आपल्याला अजून काढायचा आहे, पण तो काय असणार आहे निश्चित? वाय. पी बिंदू आपण का म्हणला? एक्स वाय का म्हणला? कारण त्याच्याच किमती शोधायच्या होत्या ना. किमती कोणाच्या दिलेल्या आहेत? ए च्या आणि बी च्या. म्हणून मी ए चे निर्देशक काय म्हणतो? x1 y1. मग बी चे काय येतील? x2 y2. आता आपण अंतर काढू. निर्देशकाच्या स्वरूपात जर अंतर काढायचे असेल तर के ची किंमत किती मिळाली तुम्हाला? 2. हे पूर्ण अंतर किती असेल? किती आता ते? 3. 3 म्हणजे कोण आहे? 3 म्हणजे कोण आहे? x1. OG किती आहे पूर्ण? 9. 9 म्हणजे कोण? x2. म्हणजे हा काय? x. k म्हणजे कोण होतं? 2. k ची किंमत या x आणि x1 च्या स्वरूपात कशी लिहिली? x वजा x1. k बरोबर cd. मग x मायनस किती येणार? x1. 6 मायनस k. हे x आणि x1 च्या स्वरूपात कसं लिहू? 4. 6 वजा k. कोणती किंमत आहे? dg. मग ते x च्या स्वरूपात कसं लिहिता येईल? x2 मायनस x. मान्य आहे सगळ्यांना? करेक्ट. पहिल्या कृतीमध्ये कोणते दोन गुणोत्तर घेतली होती? एकाच 2. पण याच्याबरोबर कोणाला घेतलं होतं? CD/dg. प्रत्येक वेळेला जसं 3-3च्या किमती म्हणजे ए गावाचं अंतर 3-3 असेल असं नाही, किंवा बी गावाचं अंतर 9 आणि 6 असेल असंही नाही, तसं प्रत्येक वेळेला हे 1 आणि 2च राहतील का? म्हणून मग आपण काय करू? हे 1/2 बरोबर काय म्हणूया? m भागिले n. तुमच्याकडे कृती क्रमांक 2 आहे पहा. दुसऱ्या कॉलम मधलं ते x साठी उदाहरण सोडवायचं आहे. mn भागिले काय? m भागिले n ना? m भागिले n ना? असं बोलणं. के ची किंमत शोधताना वापरलेल्या पद्धतीतील एकेका पायरीचे रूपांतरण आम्ही बीजगणितीय भाषेत केले. या रूपांतरणाच्या शेवटी एक गुणोत्तर मिळाले. ते गुणोत्तर आम्ही x साठी सोडवले तेव्हा x निर्देशकाचे सूत्र तयार झाले. x बरोबर mx2 प्लस nx1 भागिले m प्लस n असं सूत्र मिळालं. बरोबर. याच्यामध्ये m आणि n कोण होते? गुणोत्तर. हा x काय आहे? तर हा x म्हणजे कोण? तर या p बिंदूचा x निर्देशक. तो कुठे? AB च्या मध्ये आहे ना. हा p बिंदू या रेषाखंड AB ला कसं विभागतोय? एकास 2. असा बिंदू आपल्याला शोधायचा असतो की जो m/n एवढ्या गुणोत्तरात छेदणाऱ्या बिंदूचं x निर्देशक शोधायचं जे सूत्र आहे ते आहे mx2 अधिक nx1 भागिले m अधिक n. पण हा बिंदू या AB च्या मध्ये आहे म्हणून याला काय म्हणतात? रेषाखंडाच्या आंतरविभाजनाचे सूत्र. x निर्देशकाचे सूत्र शोधून काढल्यावर मी मुलांना y निर्देशकाचं काय सूत्र असेल याचा अंदाज बांधायला सांगितला. जर x चं हे असेल तर y चं काय असेल? y = m y2
प्लस हम्म, एन हम्म. Y1 अपॉन एम प्लस एन. त्याने सांगितलेलं जे सूत्र आहे ना ते बरोबर आहे किंवा नाही हे तुम्हाला चेक करायचं आहे. मग आता समजा ह्याच उदाहरणात हे जे गुणोत्तर आहे किती दिलं होतं तुम्हाला 1/2. आता समजा मी ते गुणोत्तर चेंज केलं. m/n बरोबर किती घेतलं मी 2/3 घेतलं. तर x आणि y ची किमती किती आहे म्हणजे या p बिंदूचं स्थान कुठे येईल ते मला तुम्ही सोडवून दाखवायचं. ठीक आहे, सोडवा. हो, x ची किंमत किती आली x इज इक्वल्स टू 5.4. आणि y ची y बरोबर 4.2, मग p चे कोऑर्डिनेट्स काय येतील निर्देशक काय येतील xy 5.4 आणि 4.2.